नमस्कार, मी इरफान सलीम शेख, प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवार आहे. आपलं शिट्टी हा चिन्ह आहे, 7 नंबर आपलं बटन आहे. तरी आपल्या प्रभागाच्या विकासासाठी मी थांबलेलो आहे. मागील जे झाले इलेक्शन त्याच्यामध्ये जे उमेदवार निवडून आले होते त्यांच्याकडून फक्त आपल्याला आश्वासन भेटलं आहे की हे होईल ते होईल. पण स्मार्ट सिटीसारखं तर काय काम आपल्या इथं झालं नाही प्रभागामध्ये. फक्त आश्वासनच आपल्याला भेटले. तरी मला जे अनुभव आहे आपल्या महापालिकेचा असू दे, आरोग्याचा असू दे व इतर काही गोष्टींचा आपल्याला चांगला अनुभव आहे. तरी मला एक संधी देऊन बघा तुम्ही यावेळेस. मी चांगलाच आपल्या प्रभागाचा विकास करेन आणि आपल्या प्रभागाला पुढे नेईल व स्मार्ट सिटीसारखं आपल्या प्रभागाला करून देईल. तरी माझी विनंती आहे, चिठ्ठी या समोरील बटन दाबून आपल्याला बहुमताने विजयी करा, ही अशी माझी नम्र विनंती आहे.